बायोमेडिकल वेस्टबाबत कोल्हापूर जिल्ह्याची परिस्थिती चिंताजनक। अर्भके खुलेआम रस्त्यावर टाकली जात असून शहरात रस्त्यांच्या साईडने सिरिंजचा खच। कोल्हापूर महानगरपालिका आरोग्य विभाग आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळ विभागाच्या जिवंतपणाची का द्यावी लागते साक्ष। जिल्हा विशेष प्रतिनिधी सुशांत पवार। एकेकाळी स्वच्छ पाणी आणि हवा असलेले शहर म्हणून कोल्हापूरची ओळख होती, ती ओळख आता पूर्णपणे पुसली गेली आहे। आरोग्य विभाग आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळ यांच्या साफ दुर्लक्षामुळे कोल्हापूर जिल्ह्याची बायोमेडिकल वेस्टबाबतची परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे। अनेक ठिकाणी तर रस्त्याच्या साईडने सर्रास सिरिंज टाकलेले आढळतात। तसेच शहराच्या आसपास तब्बल 10 ते 12 पोती सिरिंज, सलाईन बॉटल, औषधे टाकण्यापर्यंत डॉक्टरांची मजल गेली आहे। कारवाई काहीच होत नाही म्हणाल्यावर आता तर अर्भके रस्त्यावर टाकली जात आहेत। फेब्रुवारी 2020 मध्ये अर्भके मिळण्याच्या 2 घटना घडल्या असून नागरिकांचा शासकीय यंत्रणेवरील विश्वास उडत चालला आहे। कोल्हापूर शहरामध्ये साधारणतः 350 हॉस्पिटल आहेत, त्यातील 20% हॉस्पिटलनी शस्त्रक्रिया केलेले सांडपाणी प्रकल्प उभारले आहेत। 80% हॉस्पिटलांचे शस्त्रक्रिया केलेले रक्तरंजित केमिकलचे पाणी जाते कुठे हे आजपर्यंत ना आरोग्य विभागाने पाहिले ना प्रदूषण नियंत्रण महामंडळाने पाहिले। त्यामुळे आता सध्या पंचगंगेचे पाणी आपण तोंडात घेणार नाही अशी अवस्था असताना आता तरी हे विभाग झोपेतून जागे होतील का असा प्रश्न नागरिकातून विचारला जात आहे। राम मराठाच्या वास्तववादी बातम्या पाहून प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी यांनी हॉस्पिटलचे शस्त्रक्रिया केलेले सांडपाणी प्रकल्प नसणाऱ्या हॉस्पिटलवर कारवाईचे संकेत दिले असून यासाठी 2 टीम तयार केल्या असून पुढील आठवड्यात राजारामपूर येथील सर्व हॉस्पिटलची तपासणी केली जाणार आहे। दोषी आढळल्यास गुन्हे दाखल करण्यात येतील असे स्पष्ट केले आहे। कॅमेरामन सुमित पताडेसह सुशांत पवार, राम मराठा, कोल्हापूर।